आज आमच्या एक नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज संडे, तर आम्ही आता भरपूर ठिकाणी गेलोय, मॉलला वगैरे सावपिकूला घेऊन। आता आम्ही एक अशा ठिकाणी जाणार आहे तिथे आम्ही भरपूर ऍक्टिव्हिटी करणार आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी जाऊन एक म्हणजे सावपिकू खेळतील पण आणि एक ऍक्टिव्हिटी पण करतील। तर आमचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि आता आम्ही निघालोय। तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे मोहाडी येथे सह्याद्री देवराईला झाड लावण्यासाठी। तर सावपिकू तुम्ही रेडी आहेत ना आता झाड लावायला? तर मित्रांनो, आता आमची झाडं लावून झालेले आहेत, खूप दमलोय। सावपिकू तुम्हाला मजा आली का? आली ना मजा। काय केलं मग तुम्ही? मस्त झाड लावले, अजून एक झाड लावले। हा, पाणी खेळले का? खेळले ना। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।